नमस्कार, माझं नाव प्रणिती. आज आपण बघणार आहोत मस्त झटपट असा होणारा कुळथाचा पोळा. त्यासाठी मी इथे एक मध्यम आकाराचा कांदा घेतला आहे, हळद, लाल तिखट, चवीप्रमाणे मीठ आणि एक छोटी मिरची. मिरची ऑप्शनल आहे, नाही घेतली तरी चालेल. आणि एक छोटा पेला कुळथाचं पीठ घेतलं आहे. ते सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घेतल्यानंतर त्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि थोडंसं पातळच मिश्रण तयार करायचं, म्हणजे पोळा तव्यावर व्यवस्थित पसरला जातो. असं पातळ मिश्रण तयार करून घ्यायचं. त्यानंतर तवा व्यवस्थित तापवून घ्यायचा आणि त्यामध्ये एक छोटा चमचा असं तेल टाकायचं. तेल व्यवस्थित पसरवून घ्यायचं. त्यानंतर आपण जे तयार केलेलं मिश्रण आहे ते त्यात टाकून घ्यायचं. असं व्यवस्थित पसरवून घ्यायचं आणि गॅस मध्यम ठेवून पोळा व्यवस्थित शेकू द्यायचा. त्यानंतर पोळ्याच्या बाजूने अशा व्यवस्थित कडा निघालेल्या दिसल्या की पोळा शेकला आहे असा समजायचा आणि तो पलटवून द्यायचा व्यवस्थित. आणि पलटवलेल्या बाजूनेही 2 ते 3 मिनटं व्यवस्थित मध्यम गॅस ठेवून पोळा शेकवून घ्यायचा आहे. त्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे.